नमस्कार, वेलकम टू सास भाऊ नोकझोक रेसिपीज। आज आपण करणार आहोत गाजर बीटचे पॅटीस। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बीट, 2 मोठे गाजर आहेत, 3 बटाटे, 2 गाजर हे आपण किसून घेतलेत, एक बीट किसून घेतलेत, 3 बटाटी बाफलेली, मिरचीची 2 चमचे पेस्ट, आलं लसूण 1 चमचा पेस्ट, मीठ 1 चमचा लागेल, 1.5 चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला, कोथिंबीर वाटीभर तुमच्या आवडीनुसार घ्या आणि अर्धा लिंबू। हे 4 मी ब्रेड स्लाइस बारीक करून घेतलेत मिक्सर मध्ये, म्हणजे बाइंडिंग छान होते। तळासाठी घेतले, शॅलो फ्राय करूया आपण, त्यासाठी हा बारीक रवा आहे, हा जवळजवळ अर्धी वाटी आहे। आपल्याला बटाटा, त्याच्यात गाजर टाकले, बीट, हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊ। मी बटाटा, गाजर आणि बीट मिक्स केले, यात आपण कोथिंबीर, मीठ टाकूया, साधारण 1 चमचाभर मीठ टाकले, धणे जिरे पूड 1.5 चमचा, त्याचा जरा स्वाद चांगला येतो, गरम मसाला अर्धा चमचा गरम मसाला, मिरचीची पेस्ट। आता लहान मुलं खाणार आहे तर तुम्हाला कसं पाहिजे तसं टाका, मी अर्धा चमचा आहे ही, आणि आलं आणि लसूण पेस्ट, ते सगळं मिक्स करून घेऊया, आणि अर्धा लिंबू पिळते मी। आता आपण ह्याच्यात हे ब्रेड क्रम्स टाकतोय। हे 4 मी स्लाइस ब्रेड छानपैकी मिक्सर मध्ये बारीक करून घेतलेत, आणि आता हा मस्तपैकी याचा गोळा करूया। अशा तऱ्हेने मी टिक्क्या केलेल्या आहेत, पॅटीस केलेल्या आहेत। आता हे आपण रव्यामध्ये घोळवून शॅलो फ्राय करूया। आपण तवा तापत ठेवलाय, थोडंसं तेल टाकते, रव्यामध्ये जरासं घोळवायचं अशी छान। सगळे आपण शॅलो फ्राय करू, आणि तुम्हाला डीप फ्राय केलेले पण मी दाखवणार आहे। दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे। यात मी आता साधे स्लाइस ब्रेड टाकले। तुम्ही कढईत तेल चांगलं तापलं की तुम्ही असे गोल करून सोडा, म्हणजे ते फुटत नाहीत। छोटे छोटे करायचे, त्याला रवा मी असं दाबून दाबून लावलेला आहे। अशा तऱ्हेने आपले पॅटीस तयार आहेत। तुम्ही बघत राहा सास भाऊ नोकझोक रेसिपीज। तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडतात का ते आम्हाला जरूर कळवा।